700 स्क्वेअर फुटापर्यंतच्या घरांना कर्जमाफी द्या, करमाफी द्या अशी मागणी करण्यात आलेली आहे। आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, 700 स्क्वेअर फुटापर्यंत घरांना करमाफी द्या। आमदार अजय चौधरी यांनी ही मागणी केलेली आहे। आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, अजय चौधरी आज विधानसभेमध्ये या संदर्भातली लक्षवेधी सुद्धा मांडणार आहेत। मुंबईमधल्या पुनर्वसनाच्या रखडलेल्या प्रकल्पावर सुद्धा विधानसभेमध्ये चर्चा होणार आहे। निवडणुका लक्षात घेता 700 स्क्वेअर फुटापर्यंतच्या घरांना करमाफी द्या याकडे सर्वसामान्य मुंबईकरांचं आता लक्ष लागलेलं आहे। अजय चौधरी आज विधानसभेमध्ये या संदर्भात मागणी मांडणार आहेत आणि त्यावर चर्चा सुद्धा होणार आहे। निवडणुका लक्षात घेता 700 स्क्वेअर फुटाच्या घरांना करमाफी मिळणार का याकडे आता सर्वसामान्य मुंबईकरांचं लक्ष लागलंय।